हाय, मी समीर. लास्ट टाइम आपण जो व्हिडिओ शूट केला होता त्याच्यामध्ये आपण एमपीएससी बद्दल एक काय बोलूया आपण त्याला की एक सुरुवातीची एक साधारण माहिती घेतली होती. ओरिएंटेशन त्याचं घेतलं होतं की साधारणपणे एमपीएससी काय असते, कधीपासून ते त्याच्या कुठल्या कुठल्या पोस्ट असतात आणि त्याची सुरुवात कशी करायची. बरोबर आहे. म्हणजे अंडर ग्रॅज्युएट स्टुडंटनी कशी करायची आणि ग्रॅज्युएशन नंतरच्या मुलांनी कशी करायची, हा एक माहिती व्हिडिओ होता. बरोबर आहे. सो आता असं मला वाटलं की ह्याच्यानंतरची जी स्टेप हवी त्याचा एक छोटासा प्रयत्न मला करावासा वाटला, तो म्हणजे गेल्या प्रश्नपत्रिकांचं थोडंसं विश्लेषण करूया. साधारणपणे आता एमपीएससी प्री ची डेट पण डिक्लेअर झालेली आहे, नोटिफिकेशन पण आलेले आहेत. मग त्याच्या संदर्भात आता खूप सारी मुलं आता तयारीला लागलेली आहेत. जुनी अभ्यास करणारी मुलांना त्याच्यावरती होल्ड आहेच, पण नव्याने काही मुलं अभ्यासाला लागलेली आहेत. बरोबर आहे. मग त्याच्यामध्ये जेव्हा त्यांना अभ्यासाला सुरुवात करायची असेल, मग त्याला काहीतरी एक हेल्प व्हावी त्यांना आणि त्याचा फायदा खूप चांगला व्हावा त्यांना, म्हणून एक छोटासा प्रयत्न मी इथे करतोय. ठीक आहे. साधारणपणे जेव्हा आपल्याला आयोग प्रश्न म्हणजे नोटिफिकेशन वगैरे येतात आणि आपण परीक्षेला तयारीला सुरुवात लागतो, तेव्हा आपल्याकडे 3 गोष्टी इम्पॉर्टंट असतात आणि त्या 3 गोष्टीच हा या परीक्षांचा पाया आहे, असं थोडंसं मला निरीक्षणातून आणि माझ्या अभ्यासातून समजलं. तो म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे सिलेबस कॉपी. 2, त्या सिलेबस मधले जे मुद्दे आहेत ते त्या मुद्द्यांची सखोलता आणि त्याचा एक ओव्हरऑल स्कोप कळण्यासाठी आपल्याला त्यांनीच दिलेल्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स, बरोबर आहे, आणि लास्ट इयरचा कट ऑफ. या 3 गोष्टी जर आपण सांभाळल्या आणि त्या 3 गोष्टींचा जर आपण मेळ घालून एक स्ट्रॅटेजी बनवली, तर आपल्याला विषयांचा अभ्यास करताना अप्रोच काय ठेवला पाहिजे, त्याला वेटेज किती दिलं पाहिजे आणि त्या विषयाला कशा पद्धतीने हँडल करता आलं पाहिजे हे कळेल. आणि मला असं वाटतं की त्याचा खूप सारा फायदा तुम्हाला प्रीच्या वेळेला होईल, त्याचा अभ्यास करताना होईल, टाइम मॅनेजमेंट परफेक्ट बसेल आणि तुमचा कॉन्फिडन्स सर्वात जास्त वाढेल, कारण आपल्याकडे एक परफेक्ट रोड मॅप आपल्या हातात असेल. ठीक आहे. तर ह्याच्यासाठी सगळ्यात महत्वाची म्हणजे काय असतं, शेवटी बघा आपण क्वेश्चन पेपर सोडवायला जातो त्यावेळेला आपण तिथे क्वेश्चन पेपर सोडवत असतो आणि क्वेश्चन सोडवत असतो. याचा अर्थ आपण वर्षभर किंवा आपण जो काही तयारी करतो त्या प्रिपरेशन मध्ये क्वेश्चनचा अभ्यास करणं, त्या क्वेश्चन पेपरचा अभ्यास करणं, प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणं, त्या प्रश्नाची डेप्थ ओळखणं आणि त्या प्रश्नाचा सखोल अभ्यास असणं, त्याची माहिती असणं हे इम्पॉर्टंट आहे. म्हणून प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण हे एमपीएससी साठी किंवा कुठल्याही कॉम्पिटिटिव्ह एक्झाम साठी सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. सो एक छोटासा प्रयत्न म्हणून आपण मागच्या काही प्रश्नपत्रिका म्हणजे मूळतः त्या राज्य सेवा पूर्व परीक्षेच्या जीएसचं अनालिसिस म्हणजे आपण म्हणूया की सामान्य अध्ययनच्या प्रश्नपत्रिकाचं एक अनालिसिस आपण थोडं मिळून करूया. आता आपण राज्य व्यवस्थेने सुरुवात करूया. साधारणपणे जर आपण राज्य व्यवस्थेचं प्रश्नपत्रिकांमधलं जर वेटेज बघितलं तर ते तुम्हाला असं दिसेल. आपण काय करूया, पहिल्यांदा वेटेज बघूया आणि नंतर मग त्याच्यानुसार प्रश्नांचं स्वरूप पण बघूया, कारण ते पण तेवढंच महत्वाचं आहे जेवढं त्या प्रश्नांना वेटेज दिलेलं आहे. बरोबर आहे. तर राज्य व्यवस्थेमध्ये 2013चा जर आपण बघितलं प्रश्नसंख्या तर साधारणपणे ती 14च्या आसपास होती. त्याच्यानंतर 2014ला ती 11 झाली, त्याच्यानंतर 2015ला ती 7 झाली, पण त्याच्यानंतर तो ट्रेंड वाढला. ठीक आहे. तो ट्रेंड वाढून काय झालं तर तो परत 13 वरती गेला आणि 13 नंतर तो 2017 साली म्हणजे लास्ट इयरला तो साधारण 12च्या आसपास होता. बरोबर. याचा अर्थ आपण असा प्रेडिक्शन लावू शकतो की 2018ला म्हणजे आता आपण जी परीक्षा देणार आहोत त्याच्यामध्ये पॉलिटीचा जो वेटेज आहे, राज्य व्यवस्थेचा जो वेटेज आहे, तो साधारण हाच 12-13च्या आसपास असू शकतो. एक तर तो 11 जाईल किंवा तो वाढला तर 13 जाईल. तर 11 ते 13 हा असा आपण 2018चा वेटेज ठेवूया. ठीक आहे. तर तुमच्या डायरीमध्ये जर तुम्ही घेऊन बसला असाल तेवढं तर नोट करून ठेवा की 2018 मध्ये साधारण माझा असा अंदाज आहे ह्या अनालिसिस वरनं की 11 ते 13 मध्ये प्रश्नांची संख्या असेल पॉलिटीची. ठीक आहे. आता थोडंसं डेप्थ मध्ये जाऊया आपण त्याच्या की त्या प्रश्नांचं स्वरूप कसं आहे. त्या डेप्थ मध्ये जाताना तुम्हाला मी काही टॉपिक सांगतो, तेवढे लक्ष ठेवून घ्या. बरोबर आहे. काय ते टॉपिक्स, ते म्हणजे एक सेक्शन वाईज करूया आपण. ठीक आहे. एक कॅटेगरी ए बी सी असं करूया. ए कॅटेगरी मध्ये आपण काय करूया की काही महत्वाचे चॅप्टर जे वाचावेच लागतात आणि त्यांचा क्रक समजून घ्यावा लागतो, ते पण कन्सेप्च्युअल मध्ये. म्हणजे तुम्हाला बघा प्रिअम्बल नंतर फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत अधिकाराचा, त्याच्यानंतर डायरेक्ट टू प्रिन्सिपल्स, त्याच्यानंतर तुमचे अमेंडमेंट्स,
फंडामेंटल ड्युटी, बरोबर आहे, आणि मग साधारणपणे इमर्जन्सी. हे जरा चॅप्टर आहेत ना, हे एकत्र लक्ष देऊन वाचा. ठीक आहे, कारण का फंडामेंटल राईट्स जेव्हा आपण वाचतो आणि इमर्जन्सी यांचा पण कुठे ना कुठे संबंध आहे. त्यामुळे ह्याचा एक सेक्शन वाईजच अभ्यास करा. ह्याचा फायदा असा होईल, कारण का समजा आता आपण म्हणतो की 12 प्रश्न येणार आहेत, बरोबर, तर त्याच्यावरती ह्या जो सेक्शन मी सांगितला ए सेक्शन आणि हा जो ग्रुप सांगितला, त्या ग्रुप मध्ये आलेला समजा त्या इमर्जन्सीवरती प्रश्न आला आणि तो इमर्जन्सीवर आलेला प्रश्न हा जर फंडामेंटल राईटशी संबंधित असेल तर फंडामेंटल राईट नीट माहित पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यानंतर समजा अमेंडमेंट वरती आलेला प्रश्न एखादा तो जर फंडामेंटल राईटशी संबंधित असेल किंवा डायरेक्ट प्रिन्सिपलशी संबंधित असेल तर ते व्यवस्थित माहित पाहिजे. म्हणजे हे 5 सब्जेक्ट वेगवेगळे जरी वाचलो आपण तरी सुद्धा त्याचा लिंक वाईज अभ्यास झाला पाहिजे. मग तो कसा करायचा, तर साधारणपणे त्याच्यावरती जेवढे जास्तीत जास्त प्रश्न सोडवता येईल तेवढे सोडवा. ठीक आहे, प्रश्न जास्तीत जास्त सोडवणं हाच एक उपाय आहे. कारण जेवढे आपण शिकू तेवढे आपल्याला त्या कनेक्शन्स आणि त्यातल्या कन्सेप्च्युअल क्लिअरिटीज क्लिअर होत जातील. ठीक आहे, आता साधारणपणे आता माझ्या 2017चा एक प्रश्नपत्रिका आहे, आपण बघूया वेटेज काय राहतं. ठीक आहे, की दुसरा एक सेक्शन ह्याच्यानुसारच तो म्हणजे त्यांनी न्याय व्यवस्थेला दिलेला आहे. ठीक आहे, न्याय व्यवस्था, मग सुप्रीम कोर्ट, स्टेट हायकोर्ट्स आणि हे मग त्याच्या संदर्भात जेवढं काही आपल्याला पुस्तकामध्ये व्यवस्थित वाचता येईल. साधारण मी तुम्हाला एक पुस्तक रिकमेंड करेन आणि तेच वाचा, ते म्हणजे लक्ष्मीकांतच वाचा. ठीक आहे, जे पुस्तक, कारण लक्ष्मीकांत म्हणजे माझा तरी असं वैयक्तिक मत आहे की लक्ष्मीकांत MPSCचा असो किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह परीक्षेचा असो त्यातला पॉलिटीचा जो पार्ट आहे हा बऱ्यापैकी छान कव्हर करतो. तर तोच व्यवस्थित वाचा आणि तोच 10 वेळा वाचा, कारण त्या एकमेकाला लिंक लागलेल्या आहेत. ठीक आहे, आणि त्याच्या कन्सेप्च्युअल क्लिअरिटीकडे लक्ष द्या. हे दुसरा प्रश्न की ज्युडिशरी झाली आता आपली, ज्युडिशरीच्या संदर्भात तेच. तिसरा एक कॅटेगरी आपण बोलूया, त्याला म्हणूया आपण पंचायती राज. पंचायती राजकडे वेटेज द्या. पंचायती राजच्या संदर्भात दरवर्षी एखाद प्रश्न असतो, बरोबर आहे. न्याय व्यवस्थेवरती एखाद प्रश्न असतो. मी जे तुम्हाला सेक्शन ए सांगितलं फंडामेंटल राईट, डायरेक्ट टू प्रिन्सिपल्स आणि काय म्हणतात इमर्जन्सी आणि प्रिअम्बल ह्याच्या संदर्भामध्ये प्रश्न पडताना दिसतात. ठीक आहे, पण तो एक बंच म्हणून येतो तो पूर्णपणे. त्याच्यानंतर ज्या इंडिपेंडेंट ऑथॉरिटी आहेत आपल्या, ठीक आहे, म्हणजे आता इलेक्शन कमिशन असेल, लक्ष द्या त्याच्याकडे. त्यानंतर तुमच्या राष्ट्रीय महिला आयोग वगैरे हे जे आयोग आहेत, म्हणजे ज्या कॉन्स्टिट्युशनल कमिशन आहेत आणि ज्या स्टॅट्युटरी कमिशन्स आहेत त्या बॉडीजकडे पण लक्ष द्या, कारण त्याच्यावरती सुद्धा दरवर्षी प्रश्न असतो. पाहिजे तर आता माझ्याकडे 2017चा प्रश्नपत्रिका आहे, बघू आपण. तुम्हाला मी फक्त काही प्रश्न वाचून दाखवतो. हे बघा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षाची नियुक्ती काही व्यक्तींच्या समितीच्या शिफारसीवरून राष्ट्रपतीद्वारा केली जाते. खालीपैकी कोण या समितीचा भाग असत नाही? प्रधानमंत्री, गृहमंत्री, लोकसभेतील विरोधी पक्षनेता, राज्यसभेतील विरोधी पक्षनेता, लोकसभेचा सभापती, राज्यसभेचा अध्यक्ष. आणि मग त्यांनी ऑप्शन दिले की फक्त ब आणि ड, ई आणि एफ वगैरे अशाचे. याचा अर्थ काय की त्यांनी फक्त राष्ट्रीय मानव आयोग ह्याच्यानंतर 1 लाइनर क्वेश्चन आलाय का? नाही, कारण ती पद्धतच ती बऱ्यापैकी बंद झालेली आहे. त्यामुळे जर एक कमिशन ते विचारतायत, कमिशन मी सांगितलं की एक सेक्शन वाईजच करा. म्हणजे जर कमिशनवरती प्रश्न येणार आहे तर कॉन्स्टिट्युशनल बॉडीज दिलेले आहेत, कॉन्स्टिट्युशनल काय बोलतात नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत, तर तो एक सेक्शन झाला, हा एक सेक्शन झाला, प्रश्न पडणार आणि तो तेवढ्याच बारकाईने वाचा. त्याच्यानंतर बघू आपण अजून एक प्रश्न, पंचायती राजवरती एक प्रश्न बघूया आपण. पंचायती राजवर 73 घटना दुरुस्तीमध्ये समावेश असलेल्या खालीपैकी कोणत्या तरतुदी या ऐच्छिक तरतुदी नाही? पुन्हा A, B, C, D आणि त्याच्यामध्ये पण मग फक्त अ आणि ब आणि क आणि ड. त्याच्यामुळे जर आपल्याला फक्त अर्धवट जरी माहिती असेल तरी सुद्धा हा प्रश्न टॅकल करणं कठीण जातं. त्यामुळे या ज्या 12 प्रश्नांचं जर आपण त्याच्यामध्ये जर विश्लेषण करायला गेलो, ठीक आहे, तर न्याय व्यवस्थेवरती एखाद 2 प्रश्न येणारच आहेत, पंचायती राजवरती एखाद 2 प्रश्न येणारच आहेत, ज्या बॉडीज मी तुम्हाला सांगितलं कॉन्स्टिट्युशन नॉन कॉन्स्टिट्युशन त्याच्याबद्दल प्रश्न येणारच आहेत. ठीक आहे, तर साधारणपणे ते व्यवस्थित आपण करूया. ठीक आहे, आणि वेटच तेवढंच द्या. किती प्रश्न येणार आहेत? 12 ते 13. ठीक आहे,
आता अजून काही प्रश्न असतील तर आपण बघून घेऊ. बरं, तुमचा अप्रोच काय राहिला पाहिजे यासाठी तेही आपण बघूया. फंडामेंटल ड्युटी होती, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2017च्या पेपरला पण आहेच प्रश्न ड्युटीवरती. नागरिकांसाठी खालीपैकी कोणती कर्तव्य विहित करण्यात आलेली आहेत? ग्रामपंचायतीचे संघटन करणे, उत्पन्नातील विषमता कमी करणे, देशाचे संरक्षण करणे, लष्करी सेवा बजावणे, समान नागरी कायदा निश्चित करणे. तर प्रश्न काय विचारला त्यांनी की कोणती कर्तव्य नागरिकांसाठी केली, फंडामेंटल ड्युटीच्या संदर्भात आहेत. ठीक आहे, आणि मग दिले अ, ब, क, ड, इ, ब, ड, इ वगैरे, म्हणजे 1 2 3 1 आणि 2. तर हे आहे. त्यामुळे मी तुम्हाला जे सेक्शन्स मी सांगितलेले आहेत पाहिजे तर ते पुन्हा लिहून घ्या, त्या सेक्शन वाईजच अभ्यास करा, कारण ते सेक्शन एका सेक्शन मध्ये समजा 4-5 टॉपिक असतील तर ते इंटरलिंक आहेत. ठीक आहे, तर लक्ष द्या. सेक्शन 1 प्रिअम्बल लिहा, फंडामेंटल राईट, डायरेक्ट प्रिन्सिपल्स, फंडामेंटल ड्युटीज, अमेंडमेंट, त्याच्यानंतर बेसिक स्ट्रक्चर, त्याच्यानंतर बेसिक स्ट्रक्चरच्या संदर्भात झाले महत्वाचे खटले, ते खटल्यांचा व्यवस्थित अभ्यास करा. मी त्यासाठी एक व्हिडिओ करेन तुमच्यासाठीच, त्याच्यामध्ये मी फक्त ह्या बेसिक स्ट्रक्चर आणि त्या संदर्भात झालेले खटले सिक्वेन्स वाईज सांगेन तुम्हाला. ठीक आहे, आणि त्याचे काय काय इम्पॅक्ट झाले वगैरे. त्याच्यानंतर अमेंडमेंट्स. ठीक आहे, आणि अमेंडमेंटच्या संदर्भातच बेसिक स्ट्रक्चर आहे हे. आणि मग इमर्जन्सी सुद्धा, कारण इमर्जन्सी जेव्हा होते तेव्हा ह्या गोष्टींना सुद्धा त्याचा एक काय म्हणतात त्याला एक फटका लागत असतो, त्याच्यावरती इम्पॅक्ट होत असतो. म्हणून हे, तर हे सेक्शन वाचताना इंटरलिंक करून वाचा. ते वाचताना तुमच्या पुस्तकामध्ये एक टॉपिक इकडे, एक टॉपिक इकडे, एक टॉपिक इकडे जरी असला तरी वाचताना ह्या सिक्वेन्सनीच वाचा, तरच तुम्हाला हे प्रश्न सोडवताना त्या खूप सारी हेल्प होईल, एवढं मी विश्वासाने सांगू शकतो. दुसरा सेक्शन घेऊ आपण की पार्लमेंट. मग पार्लमेंटमध्ये घेताना पहिल्यांदा काय करा, तर पार्लमेंटचं स्ट्रक्चर व्यवस्थित समजलं पाहिजे. आणि हे करताना तुम्ही कंपॅरेटिव्ह स्टडी करा. म्हणजे पार्लमेंट जर करतो तर पार्लमेंट, लोकसभा, राज्यसभेचा कंपॅरेटिव्ह स्टडी करा. ठीक आहे, म्हणजे स्ट्रक्चर समजून घेताना लोकसभा कराच, राज्यसभेचं स्ट्रक्चर करा, पण त्या दोघांचा कंपॅरेटिव्ह स्टडी करा. त्याच्यानंतर प्रेसिडेंट, हे स्ट्रक्चर झाल्यानंतर प्रेसिडेंट, मग व्हाईस प्रेसिडेंट, मग प्रेसिडेंट आणि व्हाईस प्रेसिडेंटचा इंटरलिंक, त्यांच्या दोघांमध्ये काय म्हणजे काय, जसं आपल्या राष्ट्रपतीच्या इलेक्शन मध्ये आणि उपराष्ट्रपती इलेक्शन मध्ये काय बेसिक फरक आहे. म्हणजे राष्ट्रपतीमध्ये असं कोण लोक आहेत जी सहभाग घेतात जी उपराष्ट्रपतीमध्ये घेत नाही, हे असं येताना तिथे आपण बऱ्यापैकी थोडं कन्फ्युज व्हायला होतं आपल्याला. ठीक आहे, टर्मिनेशनची प्रोसेस असेल, इम्पिचमेंटची प्रोसेस, त्याच्यामध्ये थोडाफार फरक आहे. ठीक आहे, सो तो वेगळा करायचा, पण त्याचं इंटरलिंक पण करायचं. मग या लोकसभा अध्यक्ष, बरोबर आहे, उपाध्यक्ष, त्याच्यानंतर राज्यसभेचा सभापती आणि उपसभापती. एक लक्षात घ्या, लोकसभेला स्पीकर असतो आणि राज्यसभेला चेअरमन असतो. हे बारीक फरक कोणाला कळत नाहीत. आपण प्रत्येकाला अध्यक्ष म्हणतो, पण तसं नाहीये ते. ठीक आहे, तर हे बारकावे जे आहेत ते सुद्धा बऱ्यापैकी लक्षात ठेवा, कारण तेच इम्पॉर्टंट आहे, ते कुठे ना कुठे मार्क घालवत असतात. म्हणून मी सांगितलं की कंपॅरेटिव्ह पण वेगळं वाचताना कंपॅरेटिव्ह स्टडी करा. ठीक आहे, लोकसभा झालं अध्यक्ष उपाध्यक्ष, नंतर मग राज्यसभेचं ते अध्यक्ष उपाध्यक्ष, त्याच्या संदर्भातल्या काही टर्म्स. ठीक आहे, मग परत तुम्ही या काय म्हणू आपण लोकसभेचा आपला लोकसभेचा नेता म्हणजे हाऊस ऑफ द लीडर्स, बरोबर आहे, त्याच्यानंतर तुमचं अपोजिशन लीडर, छोटे छोटे पॉइंट्स आहेत पण करून ठेवा. हे झालं स्ट्रक्चर आणि त्या स्ट्रक्चरचा संदर्भात अभ्यास. मग आता पार्लमेंटरी प्रोसिजर आणि काही कमिटीज, बस हा झाला बी सेक्शन. बी सेक्शन नंतर कडे या सेक्शन सी कडे, त्यात आपण समजूया ज्युडिशियरी घेऊया आता मध्ये. ठीक आहे, ज्युडिशियरी मध्ये काय करूया, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि सबऑर्डिनेट कोर्ट. मग त्यांच्यामध्ये इंटरलिंकेजेस, त्यांच्या पॉवर्स, त्यांच्या लिमिटेशन्स काय आहेत त्या. ठीक आहे, आणि त्यांचे महत्वाचे निर्णय. ठीक आहे, हे समजलं. आता चौथ्या पार्टकडे जाऊया आपण. तिथे काय बघायचं आपल्याला, हा, आणि राज्यपाल करताना म्हणजे आपण चौथा पार्ट घेऊया की स्टेट गव्हर्नमेंट. स्टेट गव्हर्नमेंट वरती पण दरवर्षी प्रश्न असतो, स्टेटच्या संदर्भामध्ये, स्टेटचे अधिकार, विधानमंडळ वगैरे आहेत ना, त्याच्या संदर्भात एखाद दोन प्रश्न असतो जो की तुम्ही सोडू नका. कारण आपल्याला वाटतं की एवढं झालं म्हणजे झालं इंडियन कॉन्स्टिट्यूशन, तसं नाहीये.
राज्याकडे थोडंफार आपण लक्ष विचलित करतो किंवा आपण तिथे लक्ष देत नाही, पण तिथे पण आपले 1-2 मार्क जातात. त्यामुळे राज्यपाल, नंतर विधान परिषदात त्यांच्या संदर्भामधले काही त्यांच्या स्ट्रक्चरचा अभ्यास, त्यांच्या पॉवर्स आणि रिलेशनचा अभ्यास आणि त्याचा संबंध तुम्ही केंद्राशी लावा. ठीक आहे, म्हणजे राज्यपाल जेव्हा आपण अभ्यास करतोय ना, राज्यपाल पॉवर्स वगैरे, तर थोडं राष्ट्रपतीशी त्याचा संबंध लावा, कारण केंद्राचे संबंध हा इम्पॉर्टंट पॉइंट आहे त्यामध्ये. कळलं? त्यामुळे केंद्राचे संबंध विचारताना जर तुम्हाला व्यवस्थित माहित असेल की विधानसभेच्या पॉवर्स काय आहेत, रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे, त्यांच्या मर्यादा काय आहेत आणि केंद्र सरकारला कुठे ते उत्तरदायी आहे किंवा इमर्जन्सी मध्ये काय होतं विधानसभांचं, असं. ठीक आहे, त्याच्यामुळे बारीक सारीक ह्या गोष्टी थोड्या सोडू नका. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे पंचायती राज, त्याचा सुद्धा व्यवस्थित अभ्यास करा. हा पुढचा गट घेऊया, त्याच्यामध्ये आपण पंचायती राजकडे जाऊया. पंचायती राज मध्ये ग्रामसभे म्हणजे सभा जी आहे, ग्रामसभा, ग्रामपंचायत, त्याच्याकडे लक्ष द्या. एखाद प्रश्न असणार म्हणजे असणार. 73-74 घटना दुरुस्ती हा जरा पुढचा गट, आणि त्याच्या पुढचा गट असेल त्याच्यामध्ये फक्त बॉडीज तुम्ही करा. मग कॅग पासून जे इम्पॉर्टंट जे ऑफिसेस आहेत आणि कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत त्यांचा अभ्यास करा. हमखास मी तुम्हाला आता पण लिहून देतो की 1 ते 2 प्रश्न हे तुम्हाला कॉन्स्टिट्युशनल बॉडीज वरती येणार म्हणजे येणार. फक्त काय करा की जो सिक्वेन्स सांगितलाय ना मी, त्या सिक्वेन्सनीच जा. तुम्हाला त्या सिक्वेन्सचा फायदा होईल. तुम्ही चॅप्टर वाईज गेला, पहिला हा चॅप्टर मग तो चॅप्टर मग तो चॅप्टर, तुम्हाला फायदा नाही होणार. ठीक आहे, तर हे ह्या प्रश्नांचं अनालिसिस आणि हे पॉलिटीच्या संदर्भातले मी सांगितलेल्या गोष्टी की त्याची डेप्थ काय असणार. मी पहिलेही सांगितलं की तो 1 लाइनर्स प्रश्नांकडे जास्त धावू नका. ठीक आहे, आणि तुम्ही पुस्तक वाचताना खूप सावकाश म्हणजे एक लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन वाचा ते. कारण का प्रश्नांचे स्वरूप मोठं होत चाललंय आणि आहेच ते. त्यामध्ये 4-4 वाक्य विचारतात आणि मग ते परत एबीसीडी विचारतात. म्हणजे एखादा टॉपिक मी वाचलाय पण थोडं जरी ते दुर्लक्ष करून मी वाचलं असेल तर ते फक्त अ ब क मध्ये एखाद जरी त्या 4 मुद्द्यांमधला मुद्दा मला कळला नाही किंवा कन्फ्युज झालो तर तो वेळ तरी खातो, नाही तर तो चुकवला तरी जातो. आता नेक्स्ट सेशन करूया आपण अर्थव्यवस्था संदर्भामध्ये. नेक्स्ट सेशन मध्ये तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल आणि आमच्या टीमचा हा जर प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. थँक्यू.